everybody, this is Tushar sir here from Lakshya Siddhi Learning Center. Okay, तो बच्चा लो. मग काय सर, आज काय भानगड आहे सर? बेटा आज भानगड खूप मोठी आहे. भानगड अशी आहे का लिमिट्सची भानगड आहे आता. ओके, एक मर्यादाची भानगड आहे बेटा. आज काय शिकायचंय? आज शिकायचं सर लिमिट्स. ओके, मग सर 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 हा जो लिमिट वाला जो सेक्शन आहे, तो लिमिट वाला सेक्शन एक्झॅक्टली कुठे येतो? पूर्ण मॅथमॅटिक्स मध्ये आपल्याला माहिती आहे ना, स्टॅटिस्टिक्स वाला पार्ट आहे, कॅल्क्युलस वाला पार्ट आहे. तर त्याच्यामध्ये मॅथमॅटिक्स कॅल्क्युलस वाला जो पोर्शन आहे, त्या मॅथमॅटिक्स कॅल्क्युलेशन वाला पोर्शन मध्ये काय येतं राजा? लिमिट्स येतं. ओके, मग सर लिमिट्स झालं, कंटिन्युटी झालं, डेरिव्हेटिव्ह झालं, ऍप्लिकेशन्स ऑफ डेरिव्हेटिव्ह झालं, इंटिग्रेशन झालं, आणि त्याच्यानंतर डेफिनाइट इंटिग्रेशन, ट्रिपल इंटिग्रेशन, ऍप्लिकेशन्स ऑफ इंटिग्रेशन, एवढे सगळेच्या सगळे चॅप्टर्स हे येतात ते कॅल्क्युलस मध्ये. कुठे येतात सगळे सगळे चॅप्टर्स? हे येतात कॅल्क्युलस मध्ये. आणि ज्या वेळेस हे कॅल्क्युलस मध्ये येतात त्यावेळेस आपल्याला एक पूर्ण मॉड्यूल बनून जातं, आणि त्या मॉड्यूलला बोलतो आपण सिंपल काय? मॅथमॅटिकल कॅल्क्युलस. ओके, मग चॅम्पियन्स हे मॅथमॅटिकल कॅल्क्युलसचं वेटेज किती आहे? ओके, कारण की प्रत्येक गोष्ट येऊन थांबते वेटेज वरती. कितना वेटेज है सर? भैया हमको बताओ जरा इसको, कितना वेटेज है? तो बच्चा याचं वेटेज आहे ऑलमोस्ट 40%. हा 40% बेटा, 40% वेटेज आहे मॅथमॅटिक्स मध्ये टोटल. म्हणजे 40 काय, मी 50% पण बोललो तरी चालेल. म्हणजे मॅथमॅटिक्सच्या पूर्ण पेपरमध्ये अर्धा सेक्शन तर हाच असतो. लिमिट, डेरिव्हेटिव्ह, कंटिन्युटी, इक्वेशन्स, आणि दुसरं येतं आपल्याकडे डिफरन्शियल इक्वेशन्स. नंतर आपल्याकडे येतं बेटा ऍप्लिकेशन्स, ट्रिपल इंटिग्रेशन, हे सगळं पार्ट. ओके, म्हणजे 40 to 50% हे एवढा पोर्शन आहे. ओके, म्हणजे चॅम्पियन्स एंट्रन्स साठी लागणारं जे मॅथमॅटिक्स आहे ते खऱ्या अर्थाने चालू होतंय आता. ओके, मग इथून पुढचे सगळे जे चॅप्टर आपण घेत जाणार ना, ते एंट्रन्स पॉइंट ऑफ व्ह्यूनेच असणार. ओके, मला माहिती नाहीये का 11th मध्ये काय त्यांनी ओमिट केलेलं आहे, काय ठेवलेलं आहे. आपल्याला फक्त एवढं कम्प्लीट करायचंय का फर्स्ट पासून ते एंड पर्यंत टोटली कव्हर करायचंय, कारण की ते एंट्रन्स सेक्शन मध्ये आहे. ओके, त्या एंट्रन्स सेक्शन मध्ये येतं. ओके, मग चॅम्पियन्स अशी घडामोड आहे काहीतरी. मग आता ह्या घडामोडीमध्ये आपल्याला सिंपल काय करायचे? मला लिमिट शिकायचे. ओके, मग सर काय असतं लिमिट? हे जसं आपण प्रत्येक गोष्टीमध्ये सांगतो ना, आज ना मी 10 to 12 पेजेस शिकवणार आहे. काय सांगितलं मी? 10 to 12 पेजेस मी शिकवणार आहे. सो 10 to 12 इज माय मॅक्झिमम लिमिट. बरोबर का नाही? तेवढ्या पेजेस पर्यंत मी शिकवणार. कळलं का नाही? लिमिट्स आहे ना बेटा, माझी मर्यादा आहे ना ती. ओके, कळली प्रत्येक गोष्ट. दुसरी गोष्ट सर, मी ना मिनिमम एका दिवसाला कमीत कमी 12 तास शिकवतो. 12 hours इज व्हॉट माय लिमिट. करेक्ट, मी दिवसाला फक्त 4 तास झोपतो. हे 4 तास काय माझी लिमिट, लिमिटिंग कॅपॅसिटी. बरोबर का नाही? सिंपलची गोष्ट. मग तुम्हाला काय आहे बेटा? सिंपल लिमिट शिकायचंय. जसं प्रत्येक विद्यार्थ्याचं लिमिट वेगवेगळं असतं. मी शिकवताना भले 20 पेज शिकवेल, एखादा विद्यार्थी बोलेल हा 20 पेज शिकवा, मला तुम्ही किती पण शिकवा, सगळ्याच्या सगळं कळतं. 20 ते 20 पेजेस तो ऍब्झॉर्ब करणार, त्याची लिमिट. ओके, एखादा विद्यार्थी बोलेल 20 पेज का शिकवा, तुम्ही 20 शिकवा, पण माझी कॅपॅसिटी फक्त, माझी लिमिट फक्त 15ची आहे, मी फक्त 15च ऐकणार. त्याची काय आली बेटा? लिमिट. ओके, दुसरा विद्यार्थी बोलेल तुम्ही शिकवा 20 शिकवा, 20 मधले फक्त मला 10च कळते. म्हणजे काय? त्याची कॅपॅसिटी. बरोबर का नाही? त्याची लिमिट. ओके, आणि एखादा पोरगा बोलेल सर 20 शिकवताय, अरे वा, शिकवा, किती पण शिकवा, मला काहीच कळणार नाही. ओके बेटा, सिंपल काय? त्याची लिमिट. ओके, मग चॅम्पियन्स हे जे लिमिट्स आहेत ते असं फॅन्टॅस्टिक आहे. ओके, मग हे लिमिट शिकताना भरपूर सारे फॉर्म्युलेज येतात, आणि ते भरपूर सारे फॉर्म्युलेज तुम्हाला लर्न करायचेच आहेत. ओके, आणि डंके की चोट के ऊपर इथून पुढे जेवढे पण लेक्चर चालणार बच्चा, तेवढे सगळे तुम्हाला एकदम प्रॉपरली अटेंड करायचे, कारण की याच्यामध्येच एंट्रन्सचा सेक्शन थोडा लपलेला आहे. ओके, तर बच्चा लोक काय व्हरायटीचे सम आपण करतोय ते पूर्ण व्हरायटीज तुम्हाला शिकून घ्यायच्या. हा पूर्ण बेस आहे तुमचा. ओके, हा पूर्ण तुमचा बेस आहे. हा बेस एकदम प्रॉपर वेने घडलाच पाहिजे. ओके, मग जाऊयात, सुरुवात करूयात. सर बघा, लिमिट्स. मग मी सिंपल लिहितो. लिमिट्स मध्ये काय? लिमिट्स म्हणजे आपण सिंपल सांगतो मर्यादा. ओके, मग या लिमिट्सला
सर का आणलं गेलं मॅथमॅटिक्स मध्ये ह्या लिमिट्सला का आणलं गेलं? सिंपलची गोष्ट, मी तुम्हाला एक फंक्शन सांगतोय बघा. काय मी तुम्हाला फंक्शन सांगितलं, लेट्स से 1 डिवायडेड बाय 0. मला याचा आन्सर सांगा बरं काय येतं. सर ज्यावेळेस तुम्ही 1 डिवाइड बाय 0 लिहिता ना, मग एनिथिंग डिवाइड बाय 0 इज ऑलवेज कम्स टू इन्फिनिटी. म्हणजे काय, खूप मोठी व्हॅल्यू, किंवा आपण त्याला असं पण लिहू शकतो नॉट डिफाईन्ड. ओके, त्याला आपण डिफाईन करू शकत नाही, ज्याला आपण बोलणार बेटा नॉट डिफाईन्ड. ओके, आला इथपर्यंत? हा सर हे तर कळतं आम्हाला, हे तर आम्हाला लहानपणापासून शिकवलं गेलंय. ओके बच्चा, पण सपोज जर मी असं लिहिलं 0 डिवाइड बाय 1, तर मला त्याचा आन्सर सांगा बरं काय येईल. सर जर तुम्ही असं लिहिलं ना 0 डिवाइड बाय 1, तर 0 डिवाइड बाय एनिथिंग इज ऑलवेज कम्स टू 0. हे माझ्याकडे नेहमी 0 येणार, बरोबर का नाही. सर तुम्ही 0 डिवाइड बाय लेट्स से 20 लिहा, आन्सर तुम्हाला काय येणार आहे, 0च येणार आहे. परफेक्ट. म्हणजेच काय सर, एनिथिंग डिवाइड बाय 0 इज ऑलवेज इन्फिनिटी. 0 डिवाइड बाय एनिथिंग इज ऑलवेज 0. ओके, इथपर्यंत आला, काय डाऊट नाही. सर हे तुम्ही सांगताय 0 बाय एनिथिंग, एनिथिंग बाय 0. ओके, हे तर काय आलं. पण सपोज माझ्याकडे जर 0 डिवायडेड बाय 0 असा फंक्शन आला, तर मी याला काय करू शकतो. असं फंक्शन आलं माझ्याकडे, येऊ शकतो ना, 0 डिवाइड बाय 0 असं फंक्शन आलं, तर मी याला काय लिहिणार बेटा, याला काय लिहू शकतो मी. तर सर अशा वेळेस याला आपण बोलतो इनडेफिनाइट फंक्शन. काय बोलणार आहे, इनडेफिनाइट फंक्शन. मग हे 0 बाय 0 वाले जे फॉर्म आहेत ते येतात माझ्याकडे इनडेफिनाइट फंक्शन. आणि ह्या इनडेफिनाइट फंक्शनला सॉल्व्ह करण्यासाठी मला यूज करावं लागतं लिमिट्स. काय यूज करावं लागतं सर, लिमिट्स यूज करावं लागतं मला. गोष्ट काय आली, लिमिट्स कधी यूज करतात सर, ज्यावेळेस तुमच्याकडे इनडेफिनाइट फंक्शन असेल त्यावेळेस जाऊन आपण काय यूज करतो बेटा, तिथे लिमिट्स यूज करतो. ओके, म्हणजेच काय, म्हणजेच सर याच्यामध्ये 0 बाय 0 वाला फॉर्म आला तर तिथे काय यूज करा, लिमिट्स यूज करा. ओके, हे सिंपल लिमिट्सचे डेफिनेशन कधी यूज करतात, काय यूज करतात. ओके, आता सर सपोज मी एक तुम्हाला सिंपल फंक्शन सांगतो. ओके, अच्छा, लिमिट येण्यासाठी ना फंक्शन येणं गरजेचंच आहे. ओके, फंक्शन वाला जो चॅप्टर आहे तो तुम्ही लिमिटच्या अगोदर केलाच पाहिजे. ओके, नंतर फंक्शन केल्यानंतर लिमिट करतात नेहमी. ओके, तर फंक्शन आय होप तुम्ही परत एकदा रिवाइज कराल, संपूर्ण व्हिडिओ पाहाल फंक्शनचे. ओके, आता बघा मी एक फंक्शन लिहितो. काय फंक्शन लिहिले बेटा, मी फंक्शन लिहिलंय काहीतरी असं. माझ्याकडे लेट्स से फंक्शन आहे, फंक्शन एफ ऑफ एक्स. मी असं लिहिलंय बेटा, फंक्शन एफ ऑफ एक्स इज इक्वल टू, ते आहे माझ्याकडे एक्स स्क्वेअर मायनस 4 डिवाइड बाय एक्स मायनस 2. हे माझ्याकडे काय बेटा, फंक्शन आहे. हे काय आहे माझ्याकडे, फंक्शन आहे. त्यांनी सांगितलंय फाइंड करा ह्या फंक्शनची व्हॅल्यू when x is equal to 0, x is equal to 1, x is equal to 2 आणि x is equal to 3 असेल, तर त्या प्रत्येक व्हॅल्यू साठी मला काय करायची, फंक्शनची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. ओके, सिंपल शिकून घ्या, बेस सांगतोय, पूर्ण बेस. आता मी सिंपल सांगितलं, पण फंक्शन लेट्स से x इज इक्वल टू 0, मी x ची व्हॅल्यू काय टाकली सर, 0 पुट केली, तर काय येईल मला बघा, याच्यामध्ये 0 चा स्क्वेअर मायनस 4 डिवाइड बाय व्हॉट, 0 मायनस 2. सो मायनस 4 डिवाइड बाय मायनस 2 किती येणार आहे बेटा, मायनस 4 डिवाइड बाय मायनस 2 इज नथिंग बट 2. आला इथपर्यंत. म्हणजे when x is equal to 0 त्यावेळेस फंक्शनची व्हॅल्यू किती भेटली मला, 2 भेटली. ओके, दुसरी गोष्ट सर, when function is equal to let's say मी सांगितलं 1, जर मी फंक्शनची व्हॅल्यू 1 टाकली तर मला किती येईल ते, जर मी 1 टाकली तर बघा ना, 1 चा स्क्वेअर मायनस 4 डिवाइड बाय व्हॉट, 1 मायनस 2, 1 चा स्क्वेअर मायनस 4 म्हणजे किती येतं, मायनस 3, मायनस 3 डिवाइड बाय व्हॉट, मायनस 2, मायनस 3 डिवाइड बाय मायनस 2 इज नथिंग बट 3/2. हे झालं त्याचं काय बेटा, आन्सर. सिंपलची गोष्ट आहे. सपोज जर बेटा मी x ची व्हॅल्यू 2 पुट केली, तो f ऑफ x, x चा काय टाकणार मी, 2 डालेगा. क्या डालेगा सर, 2 डालेगा. तर 2 आला इथपर्यंत, मग सिंपल 2 ची व्हॅल्यू पुट करा, 2 चा स्क्वेअर मायनस 4 डिवाइड बाय व्हॉट, 2 मायनस 2. ओके, मला सांगा 2 चा स्क्वेअर म्हणजे किती, 4, 4 मायनस 4, आन्सर इज 0 डिवाइड बाय 2 मायनस 2, आन्सर इज 0. आला इथपर्यंत. आता मला सांगा सर, आता ह्या फंक्शनला 0 बाय 0 तुम्ही काय लिहिणार, तुम्ही 0 लिहिणार. तुम्ही 0 लिहिलं तर ते पण रॉंग आहे, तुम्ही नॉट डिफाईन लिहिलं ते पण रॉंग आहे. मग तुम्ही लिहिणार काय,
ज्यावेळेस तुमच्याकडे असं कोणतं फंक्शन आलं तर त्या फंक्शनला तुम्हाला वेगळ्या वेने सॉल्व्ह करायचं असतं. तो वेगळा वे म्हणजे कोण? तो वेगळा वे म्हणजे आपल्याकडे येतं सर लिमिट. तो वेगळा वे म्हणजे कोण सर? आपल्याकडे येणारं लिमिट. तर आपण सिंपल सांगू 0/0 हा जो फॉर्म आहे तो ह्या फंक्शन साठी ऍप्लिकेबल आहे का सर? व्हेन f इज इक्वल टू 2 त्यावेळेस तो ऍप्लिकेबल नाहीये, कारण की मला काय भेटलं? 0/0 भेटलं. मला एक तर डायरेक्ट 0 असतं चाललं असतं किंवा डायरेक्टली नॉट डिफाईन असतं तरी चाललं असतं, पण 0/0 मी त्याला बोलूच शकत नाही काय ते 0 आहे का नॉट डिफाईन्ड आहे. मग त्यावेळेस कसं सॉल्व्ह करतात? ते एक सिंपलशी गोष्ट आहे. मी हा सेम क्वेश्चन करतोय, पण कशाने करतोय बेटा? मी त्याला लिमिटच्या फॉर्म मध्ये करतोय. मग बघा मी काय करतोय, मी काय लिहिलंय याच्यामध्ये सर? माझ्याकडे फंक्शन काय होतं? फंक्शन माझ्याकडे असं होतं ना, f ऑफ x इज इक्वल टू काय होतं? x² - 4 होतं. म्हणजे मी याला असं लिहू शकतो x² - 2 चा स्क्वेअर डिवाइड बाय किती आलं? x - 2 आलं. करेक्ट आहे सर? मग आता मला सिंपल सांगा हा काय? a² - b² आहे. सो आय विल राईट दिस a² - b² ॲज काय लिहिणार मी त्याला? a - b लिहिणार इनटू व्हॉट? a + b लिहिणार. अरे हा का नाही सर? बरोबर आहे का नाही? मी असं लिहू शकतो ना? हा सर तुम्ही लिहू शकता ना. a² - b² इज नथिंग बट a - b इनटू व्हॉट? a + b. ओके आला इथपर्यंत? म्हणजे मी तसं लिहिलं. सर मला सांगा खालचा टर्म बघा काय? खालचा टर्म तुमच्याकडे आहे x - 2, वरचा टर्म तुमच्याकडे आहे x - 2. दिस 2 विल गेट कॅन्सल. तुम्हाला उरणार काय? मग तुमच्याकडे उरणार फक्त फंक्शन f ऑफ x इज इक्वल टू तुमच्याकडे उरणार काय? x + 2 उरलं सर, फक्त x + 2 उरलं. ओके. जर मी याला लिमिट अप्लाय केलं तर लिमिट काय होतं सर? लिमिट होतं माझ्याकडे x टेंड्स टू किती बेटा? x टेंड्स टू 2 होतं. जर तुम्ही 2 ची व्हॅल्यू टाकली तर 2 + 2 आन्सर तुम्हाला किती भेटलं? 4. म्हणजे ज्या वेळेस तुमच्याकडे लिमिट 2 असेल त्यावेळेस तुम्हाला फंक्शनची व्हॅल्यू किती आली सर? 4. जी आपल्याला किती यायची? 0/0 यायची. ज्यावेळेस 0/0 आलं तर ते व्हॅलिड आहे का? ते व्हॅलिड नाहीये सर. ते कधी व्हॅलिड होतं? ज्यावेळेस आपण त्याची फोड करतो, पार्शियल फ्रॅक्शन करतो त्यावेळेस. ओके, ही गोष्ट प्रत्येकाने समजून घ्या. ओके, मग सर इथपर्यंत आलो. आता सिंपल सर आम्हाला एक गोष्ट सांगा, तुम्ही ही जी गोष्ट लिहिलीत ना याच्यामध्ये, ही गोष्ट काय आहे सर? ती गोष्टचा अर्थ काय? ह्या गोष्टीचा अर्थ आहे लिमिट x टेंड्स टू 0. आता हा काय फंडा आहे सर? टेंडिंग टुवर्ड्स 2, टेंडिंग टुवर्ड्स 0, टेंडिंग टुवर्ड्स एनी व्हॅल्यू. हे काय फंडा आहे सर? तो फंडा असा आहे का ज्या वेळेस मी सांगतो लिमिट x टेंड्स टू 0, मी असं लिहिलं याच्यामध्ये. काय लिहिलं बेटा? मी असं लिहिलं सपोज का लिमिट x टेंड्स टू 0. तर याचा अर्थ असा होतो का तुमची जी x ची व्हॅल्यू आहे ना ती 0 च्या जवळ जाते, नियरेस्ट टू 0 जाते, पण ती 0 x इज इक्वल टू 0 कधीच नसते. बात कळाली प्रत्येकाला? म्हणजे सर मी असं लिहिलं x टेंड्स टू 2, हे टेंडिंग वाला साइन आहे, x टेंडिंग टुवर्ड्स 2. ज्यावेळेस मी असं लिहिणार याचा अर्थ असा होतो का तुमची जी x ची व्हॅल्यू आहे इज टेंडिंग टुवर्ड्स 2 इज नॉट इक्वल टू 2. हा x इज नॉट इक्वल टू 2 कधीच येणार नाही. x ची व्हॅल्यू 2 कधीच नसणार, पण ती 2 च्या जवळ असणार. म्हणजे किती असणार? 1.99999 पर्यंत असणार. आणि इथून आल्यावरती ती किती असणार? 2 च्या पुढे. म्हणजे किती असणार? म्हणजे अशी आहे ना, इथे एरो येईल त्याचा. हे किती असणार? 2.000001. म्हणजेच काय? म्हणजेच याच्या 2 व्हॅल्यू असतील इज टेंडिंग टुवर्ड्स 2 मध्ये. म्हणजे ह्या 2 मध्ये जेव्हा येते ना परफेक्ट 2 मध्ये ती 1.999 असेल किंवा मग 0. म्हणजे 2.0001 पर्यंत असेल. ओके, म्हणजेच काय सांगू शकतो आपण त्याला? x इज टेंडिंग टुवर्ड्स 2. x is tending towards the 2 is not equal to 2. मी एका ठिकाणी जातोय, लेट्स से ठिकाण कोणतं आहे? लेट्स से XYZ एक प्लेस घेतली मी, ह्या प्लेस मध्ये मला जायचंय, पण मी जातोय का एक्झॅक्टली तिकडे? नाही, मी इथून जर्नी स्टार्ट केली, याच्या गेट पर्यंत केली, पण आतमध्ये नाही जात आहे. त्याचा अर्थ टेंडिंग. मी इथून पण आलो सपोज, तर मी काय करणार? इथपर्यंतच येणार, पण याच्या आतमध्ये जाणार नाही. नियरेस्ट टू नियरेस्ट जाणार, पण त्याच्या आतमध्ये जाणार नाही. म्हणजे काय? मी 2 ला अप्रोच करणार, पण एक्झॅक्ट 2 नाही बोलणार. याचा अर्थ असतो टेंडिंग. टेंडिंग म्हणजे काय? तुमच्याकडे ह्या x ची व्हॅल्यू 1.9999999 किती पण घेऊन जा, पण ती 2 नसणार कधी, किंवा मग 2.000001, पण ती 2 नसणार कधीच. याचा अर्थ टेंडिंगचा असतो. ओके, बात कळाली? मग लिमिट मध्ये काय पाहिजे? लिमिट मध्ये ऑलवेज टेंडिंग टुवर्ड्स पाहिजे असं.
ओके, कळाली गोष्ट पूर्णपणे? अच्छा सर, कळाली. ओके, आता मी एक सिंपलचा सम घेतोय बेटा. आता बघा कसं सॉल्व्ह करतो आपण त्याला. सपोज माझ्याकडे ना एकदम सिंपल फॉर्म घेतला जो एक्झाम मध्ये कधीच येत नाही. ओके, फक्त समजून घ्या. माझ्याकडे फंक्शन आहे काहीतरी असं. फंक्शन मी असं लिहिलंय बेटा, फंक्शन एफ ऑफ एक्स इज इक्वल टू काय लिहिलंय मी, एक्स स्क्वेअर प्लस 2x प्लस 1. ओके, डिवाइड बाय काय लिहिलंय मी, डिवाइड बाय लिहिलं फक्त 2 लिहिलं. ओके, त्यांनी सांगितलं फाइंड इट्स लिमिट व्हेन एक्स इज टेंडिंग टुवर्ड्स 2. एक्स तुमचा 2 कडे टेंड होतोय. मग काय लिहिणार आपण, कसं लिहिणार, आपण सिंपल वेने लिहिणार. लिमिट लिहा LIM ओनली. तुम्ही टी लिहिला तरी चालतो, नाही लिहिला तरी चालतं. ओके, लिमिट एक्स टेंड्स टू व्हॉट, 2. फंक्शन काय आहे तुमच्याकडे, फंक्शन लिहा एफ ऑफ एक्स. आला पर्यंत. मग आपण सिंपल असं लिहिणार आहे परत, लिमिट एक्स टेंड्स टू व्हॉट, 2. फंक्शनची व्हॅल्यू काय, एक्स स्क्वेअर प्लस 2x प्लस 1 डिवाइड बाय काय आलं माझ्याकडे 2. मग आता जिथे जिथे तुम्हाला x दिसतोय ना तिथे तुम्हाला काय पुट करायचंय, 2 पुट करायचंय. मग तुम्हाला किती आलं, 2 चा स्क्वेअर प्लस 2 टाइम्स ऑफ 2 प्लस 1 आले पर्यंत डिवाइड बाय काय तुमच्याकडे परत 2. याला सॉल्व्ह करा. 2 चा स्क्वेअर इज 4, 4 प्लस 4 प्लस 1 डिवाइड बाय व्हॉट 2. 4 प्लस 4 8, 8 प्लस 1 9, 9 बाय 2 आलं तुमच्याकडे. सिंपल काय 9 बाय 2. करेक्ट, इथपर्यंत आलं. सिंपल फंक्शन होतं. याच्यामध्ये पुढे 0 बाय 0 चा फॉर्म येतच नाही. ज्यावेळेस 0 बाय 0 चा फॉर्म येतच नाही तर काय करा, डायरेक्टली एक्सच्या व्हॅल्यूज पुटअप करून टाका त्याच्यामध्ये. ओके, तुम्हाला काय भेटणार, रिक्वायर्ड आन्सर भेटणार. ओके, सपोज आता मी असं सांगितलंय एफ ऑफ एक्स इज इक्वल टू किती आलं माझ्याकडे, एक्स क्यूब मायनस 27 डिवाइड बाय एक्स मायनस 3 मी सांगितलंय. ओके, मग जर असं तुम्ही कराल तर आपण सिंपल सांगू सर याला कसं सॉल्व्ह करणार मी. सर बघा ना, हा आला माझ्याकडे एक्स क्यूब मायनस 27 म्हणजे किती, 3 चा क्यूब डिवाइड बाय व्हॉट, एक्स मायनस 3 एफ ऑफ एक्स. इथपर्यंत मी फक्त फोड केली आहे. याला दोन्ही साईडला लिमिट लावा. बरं काय लिमिट आपण सिंपल सांगूया, लिमिट एक्स टेंड्स टू 3. ओके, आणि हा किती आला, एक्स क्यूब मायनस व्हॉट 3 चा क्यूब डिवाइड बाय व्हॉट एक्स मायनस 3. सर तुम्ही जसं सांगितलं ना, जिथे तुम्हाला एक्स दिसतो तिथे काय करा, तुम्हाला 3 पुट करून द्यायचंय. मग काय करणार, ही लिमिटची व्हॅल्यू पुट केली. मग 3 चा क्यूब मायनस 3 चा क्यूब डिवाइड बाय व्हॉट 3 मायनस 3 म्हणजे सर हे आलं 0 बाय 0. मग 0 बाय 0 आलं तर हे चालणार आहे का, हे चालणार नाहीये. मग ज्यावेळेस हे चालत नाही ना सर, त्यावेळेस काय करावं लागतं, त्यावेळेस मला दुसरे लिमिट्सचे इम्पॉर्टंट फॉर्म्युलेज आहेत ते पाहावे लागतात आणि मग आपण त्याच्यावरती लिमिट अप्लाय करू शकतो. ओके, मग सर बघूयात आता ह्या कंडिशनसाठी हे जर ऍप्लिकेबल नाहीयेत तर असे कोणते कोणते लिमिट्सचे मेथड आहेत, कोणते कोणते लिमिट्सचे फॉर्म्युलेज आहेत, ते लिमिट्सचे फॉर्म्युला आपल्याला ऍप्लिकेबल आहेत आणि ते आपण करणार आहेत. ओके, मग जाऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये जिथे आपण डिस्कस करणार आहे टाइप्स ऑफ लिमिट या फिर इम्पॉर्टंट लिस्ट ऑफ फॉर्म्युलेज. ओके, जाऊयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.